या ठिकाणी क्वेश्चन दिलेला आहे, कन्स्ट्रक्ट सिंगली लिंक लिस्ट, ज्याला आपण शॉर्टकट मध्ये SLL म्हणतो, युजिंग डेटा फील्ड्स 21, 25, 96, 58 and 74 and show procedure step by step with the help of diagram फ्रॉम स्टार्ट टू एंड, असा क्वेश्चन दिलेला आहे. म्हणजे या ठिकाणी काही एलिमेंट्स म्हणजे नंबर्स दिलेले आहेत आणि त्या नंबरची आपल्याला काय करायचे, लिंक लिस्ट तयार करायचे. हा क्वेश्चन 4 मार्क्सला आलेला आहे पेपरमध्ये. तर याचं सोल्युशन आपण बघूया. गिवन डेटा फील्ड्स आर (21, 25, 96, 58 and 74. असे टोटल 5 डेटा फील्ड्स एलिमेंट किंवा आपण त्याला नंबर्स म्हणू शकतो दिलेले आहेत. आता आपल्याला स्टेप बाय स्टेप परफॉर्म करायचे. तर स्टेप बाय स्टेप कसं करणार? सुरुवातीला आपण जी लिंक लिस्ट तयार करणार आहे त्यात कोणताही एलिमेंट राहणार नाही. सो इनिशियली द लिंक लिस्ट इज एम्प्टी. Initially linked list is empty. लिंक लिस्ट एम्प्टी आहे याचा मीनिंग काय झाला? जो आपला स्टार्ट नावाचा पॉइंटर आहे, व्हेरिएबल आहे, पॉइंटर आहे, त्यात नल ऍड्रेस राहील. यू मे से नल. त्याच्यावरनं पण समजतं की आपली लिंक लिस्ट काय आहे, एम्प्टी आहे. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचंय, पहिला एलिमेंट, पहिला नोड क्रिएट करायचा आहे आणि त्यात हा 21 आपल्याला इन्सर्ट करायचा आहे. तर आपली स्टेप राहील insert, that is the you may say step 1, insert node 21. आता आपला 21 हा पहिलाच नोड आहे. सो याचा ऍड्रेस कुठे राहील? ऑब्विसली या स्टार्ट मध्ये. हा सुरुवातीला स्टार्ट मध्ये नल आहे, पण जसं आपण 21 इन्सर्ट करणार तसा त्याचा ऍड्रेस या स्टार्ट मध्ये चालला जाईल. सो या ठिकाणी आपण लिहिणार when we insert node 21, its address will be stored in start. ओके, पहिला नोड होता म्हणून हे लिहावं लागलं. आता याला डायग्राम मध्ये कसं लिहिणार? तर लक्षात घ्या, आपला नोड आहे, यात 2 फील्ड राहतील. ऑब्विसली एक फील्ड 21 राहील आणि या ठिकाणी आपला एक स्टार्ट नावाचा पॉइंटर राहील. ऑब्विसली या पॉइंटर कडे याचा ऍड्रेस आहे. हा पहिलाच एलिमेंट आहे, तर या ठिकाणी नल राहील. नाव स्टेप 2 मध्ये आता आपल्याला सेकंड नोड इन्सर्ट करायचा आहे, म्हणजे 25. इन्सर्ट नोड 25. आता बघा, आपल्याला 25 नोड इन्सर्ट करायचा आहे. तर स्टेप बाय स्टेप कसं होईल? आपल्याला पहिले स्टार्ट वर जावं लागेल. स्टार्ट वरनं आपल्याला पहिला नोड मिळेल. पहिल्या नोड वरनं नंतर आपण सेकंड नोड ऍड करू शकतो. प्रॅक्टिकली असं होतं. पण डायग्राम ड्रॉ करताना आपण डायरेक्ट ड्रॉ करू शकतो. पण प्रॅक्टिकली पहिले स्टार्ट वर जावं लागेल. स्टार्ट वरनं 21 वर जावं लागेल. मग आपल्याला इथं नल मिळाला, मग इथं आपण नोड ऍड करू शकतो. मग याला लिहिणार कसं? टू इन्सर्ट नोड 25 अँड सबसिक्वेंट नोड, म्हणजे याच्यानंतर जे पण नोड येतील, सबसिक्वेंट नोड ट्रॅव्हर्स लिंक लिस्ट
फ्रॉम स्टार्ट टू एंड. आता आपल्याला 25 इन्सर्ट करायचं आहे. तर कसं येईल या ठिकाणी, हा नेहमीप्रमाणे आपला स्टार्ट राहीलच इथं. या ठिकाणी आपला पहिला नोड ज्यात पहिली व्हॅल्यू आहे 21. नाव हा आपला सेकंड नोड ज्यात व्हॅल्यू आहे 25. आता लक्षात घ्या हा याला कनेक्टेड आहे. 25 इज द लास्ट एलिमेंट, इथं येईल नल. स्टेप बाय स्टेप सांगितलंय. त्यानंतर आपल्याला स्टेप 3 मध्ये 96 डेटा फील्ड असणारा नोड इन्सर्ट करायचा आहे. तो इन्सर्ट नोड 96 सेम वेने डायग्राम येईल. 25 च्या पुढे 96 येईल. तो आपण थोडस डायग्राम स्मॉल करून घेऊ, आपल्याला जागा वाचवावी लागेल. टोटल 3 नोड आले. 3 नोड कसे आले, पहिला नोड ऑलरेडी 21, दुसरा नोड 25, हा तिसरा नोड आपला आता इन्सर्ट केला 96. स्टार्ट कडे या 21 चा ऍड्रेस आहे, पुढच्या नोडचा ऍड्रेस या 21 कडे, नेक्स्ट ऍड्रेस 96 चा ऍड्रेस 25 कडे. आता 96 हा लास्ट एलिमेंट आहे, म्हणजे याच्याकडे कोणाचा ऍड्रेस नाही, म्हणून त्या ठिकाणी आपण लिहिलं नल. आता पुढचा नोड आपल्याला इन्सर्ट करायचा आहे. स्टेप 4 इन्सर्ट नोड 58. आता परत हे डायग्राम ड्रॉ करायचे. एक लक्षात घ्या, इथून स्टार्टिंग पासून ट्रॅव्हर्स करावं लागतं. स्टार्टिंग पासून 21 मग 25 तर नल मिळाला, तेव्हा 96 आपण त्यात इन्सर्ट केलाय. म्हणजे टेक्निकली अशी प्रोसेस आहे, पण डायग्राम ड्रॉ करताना आपण डायरेक्टली ड्रॉ करतो. तर नेहमी सारखं या ठिकाणी आपल्याला घ्यावं लागेल स्टार्ट, पहिला नोड 21 येईल, सेकंड नोड 25, त्यानंतर थर्ड नोड 96, आणि आता आपला नवीन नोड आहे दॅट इज 58. स्टार्ट कडे 21 चा ऍड्रेस राहील, या नोड कडे 25 चा ऍड्रेस राहील, याच्याकडे पुढच्या नोडचा ऍड्रेस राहील, 96 कडे 58 चा ऍड्रेस राहील, आणि 58 हा लास्ट एलिमेंट आहे, म्हणजे याच्याकडे कोणाचा ऍड्रेस नाही, म्हणजे नल. नाव लास्ट स्टेप, कारण लास्ट नोड राहिलाय. स्टेप 5 इन्सर्ट अ नोड 74. नाव डायग्राम तसंच ड्रॉ करायचंय. आपला स्टार्ट, नाव दिस इज 21. थोडा स्पेस आपल्याला मॅनेज करावा लागेल, आपल्याला थोडे जास्त एलिमेंट हे करायचे. तर पेपरला डायग्राम ड्रॉ करताना या वेळेने ड्रॉ करा की तुम्हाला नंबर्स पण प्रॉपरली लिहिता येतील. 21, त्यानंतर 25, त्यानंतर 96, त्यानंतर 58, आणि हा शेवटचा नोड 74. इथून असा आपल्याला एरो घ्यावा लागेल. आता 74 इज द लास्ट एलिमेंट, सो या ठिकाणी नल घ्यावा लागेल, आणि हा नोड लास्ट नोड होता, सो या ठिकाणी आपला आन्सर कंप्लीट झाला. सो या वेळेने आपल्याला हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा होता.